केळोनीचे करंजा कनेक्शन। उरण तालुक्यात करंजा गावात कोरोनाचे रुग्ण सापडल्यानंतर या गावातून पनवेल उरण दोन्ही तालुक्यातील ग्रामीण भागात याचा प्रसार होऊ शकतो अशी भीती वर्तवण्यात येत होती आणि शुक्रवारी ती भीती सत्यात उतरवणारी बातमी समोर आली। केळोनी येथील 58 वर्षीय गृहस्थांना कोरोनाची लागण झाली असल्याचे निष्पन्न झाले आहे। सदर इसम मच्छीमारी करणाऱ्या बोटीत जेवण बनवण्याचे काम करत होते व त्याच्या समेत इतर अजून 7 जण सहकारी काम करत होते। ते सर्वच जण केळोनी गावातीलच होते। गेल्या काही दिवसापासून सदर इसमाची तब्येत खराब होती। 5 दिवसापूर्वी बोट मच्छीमारी करून बंदरात आल्यावर करंजा नवापाडा येथील या बोटीचा मालक नागवाने सदर इसमाला गावात आणून सोडले। त्याची प्रथम लक्षणे पाहता ग्रामपंचायतीने तात्काळ पनवेल शासकीय रुग्णालयात सूचना देऊन रुग्णवाहिका बोलावून तपासणीसाठी पाठविले। आज 4 दिवसांनी त्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह असल्याचे समजताच सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे। सदर इसमाच्या हातचे जेवण खाणारे व त्याच्यासोबत काम करणारे त्याचे अजून 7 सहकारी मच्छीमारी करण्यासाठी बाहेर आहेत, ते सुद्धा बाधित असतील। त्यांना गावात न घेता तत्तर तपासणी करावी अशी मागणी गावकरी करीत आहेत। पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट।